नमस्कार, आवाज माझा वृत्त वाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. उद्याच्या काही ठळकपण घडामोडींकडे. भारत अफगाणिस्तान लगोरी कार्यशाळा संपन्न. टाइम्स प्रॉपर्टी रिअल इस्टेट एक्सपोच्या वतीनं येत्या 8 फेब्रुवारी रोजी प्रदर्शनाचं आयोजन. आणि ठाण्यात 24 तास CNG पंप चालू ठेवण्याचा निर्णय ठरला. फोल. नमस्कार, मी गुरुनाथ सुभेदार. मी राधिका गुरुनाथ सुभेदार. मी शनाया. पुढे बोल, पुढे बोल, बोल बोल बोलू. हा बोल ना. एक मिनिट भांडू नका. नाही काय, यांचं हे असंच चालू राहणार. पण मला काहीतरी महत्वाचं सांगायचंय. दिवस कसे पावसाळ्याचे मस्त आहेत, आपण सगळेच एन्जॉय करतोय, पण तरी सुद्धा जर तुम्ही स्वतःची काळजी घेतली नाही तर तुम्हाला हॉस्पिटलच्या बेडवर दिवस काढावे लागतील. तुम्हाला सुद्धा डेंग्यू, चिकनगुनिया, हिवताप यासारखे आजार होण्याची शक्यता आहे. हा पण काळजी करू नका. तुम्ही तुमच्या सोसायटीचा व आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवा. उघड्यावरचं खाणं टाळाच. पाणी उकळून प्या. घराच्या आजूबाजूला पाणी साचू देऊ नका. झाडांच्या कुंड्यांखालील प्लेटमध्ये पाणी साचू देऊ नका. हा, तर ही सगळी काळजी घ्या आणि हिवताप, डेंग्यू, चिकनगुनियापासून स्वतःचं संरक्षण करा. आणखी एक महत्वाची गोष्ट, जर समजा एखादा रुग्ण किंवा ही लक्षणं असलेली एखादी व्यक्ती आढळली तुम्हाला, तर लगेचच महानगरपालिकेच्या दवाखान्यात जाऊन एखाद्या वैद्यकीय अधिकाऱ्याशी संपर्क साधा. आणि ही दिलेली माहिती स्वतःपुरती न ठेवता तुमच्या ओळखी पाळखीच्यांना, इतरांना सुद्धा द्या. पावसाळ्याचा आनंद घ्या, निरोगी राहा, स्वच्छ राहूया, स्वस्थ राहूया, निरोगी शहर बनवूया. बस बस रोक दो. कितने हो भाई साहब? सर 55 रुपये. 55 रुपये? हाँ ये ली. सर छुट्टी नहीं है. छुट्टी तो मेरे पास भी नहीं है. तो एक काम कीजिए सर, UPI के किसी भी एप्लीकेशन से आप पे कर दीजिए. मेरा वर्चुअल ID पीछे लिखा हुआ है. अच्छा, ओके ओके. हम UPI को सपोर्ट करते हैं. मेरा देश, मेरा देश, मेरा देश, मेरा देश बदल रहा है, आगे बढ़ रहा है. महाराष्ट्रात होणाऱ्या पहिल्या लगोरी वर्ल्ड कपच्या पूर्व तयारीसाठी आंतरराष्ट्रीय लगोरी असोसिएशनच्या वतीनं नुकतीच दिल्ली इथे भारत अफगाणिस्तान लगोरी कार्यशाळा संपन्न झाली. यावेळी आंतरराष्ट्रीय लगोरी असोसिएशनच्या वतीनं तांत्रिक मार्गदर्शक तुषार जाधव यांनी लगोरीच्या नवीन नियमांची माहिती आणि प्रशिक्षण दिलं. तसंच लगोरीच्या नियमांचा ई लर्निंग व्हिडिओ तसंच लगोरी वर्ल्ड कपच्या संदर्भातील सर्व माहिती यावेळी देण्यात आली. अफगाणिस्तान लगोरी संघटनेचे सचिव अब्दुल करीम अझीजी यांनी सांगितलं की लगोरीचे जनक स्वर्गीय संतोष गुरो यांनी आमच्या देशात येऊन लगोरीचं प्रशिक्षण दिलं होतं. त्यांच्या अचानक निधनानं आम्ही खूप होरपळून गेलोय. त्यांच्या कार्याचा स्पीड आणि शिकवण्याची पद्धती अफलातून होती. त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आम्हाला त्यावेळी दिलेल्या भेटवस्तू आमच्या कायम स्मृतीत राहतील. लगोरीचा पहिलाच विश्वचषक येत्या 21 ते 25 मे दरम्यान नवी मुंबईत होत असून यात आमचा अफगाणिस्तानचा संघ नक्कीच सहभागी होईल असं आश्वासन त्यांनी दिलं. या वर्ल्ड कपच्या आयोजनासाठी वर्ल्ड कप आयोजन कमिटीचे महाराष्ट्र लगोरी संघटनेचे अध्यक्ष अनिकेत तटकरे आणि संघटनेचे सचिव संदीप गुरव यांना शुभेच्छा दिल्या. तुषार जाधव यांनी उत्कृष्टरित्या लगोरीचं तांत्रिक मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले. या कार्यशाळेमध्ये संघटनेच्या वतीनं त्यांना लगोरीचं साहित्य, टी शर्ट, ट्रॅक सूट भेट म्हणून संघटनेच्या वतीनं देण्यात आले.
हेलो, माय नेम इज अब्दुल करीम अजीजी, प्रेसिडेंट ऑफ अफगानिस्तान आदित्य फेडरेशन. वी अपीलेड टू आदित्य अगेन अबाउट 2 इयर्स अगो एंड पुणा. वी सी लवली प्ले गेम एंड ऑल आवर प्लेयर्स लाइक दिस गेम एंड वी अपीलेड टू वन कॉम्पिटिशन एंड अब्सोल्युटली आवर player understand this rules and something, and they attend to competition and give first position. It's very popular and very good play game, and we carry to this game to Afghanistan, and we very next time attend to World Cup of 2018. And Laguri. And organize this. Thanks for organizing president Mr. Aniket Thakkar, and international Laguri secretary, and also Sadiq Group technical director Kushal Sagar. आज ठाण्यात दरवर्षाप्रमाणे 17व्या टाइम्स प्रॉपर्टी रिअल इस्टेट आणि हाऊसिंग फायनान्स एक्सपोच्या वतीनं ठाण्यातील टिपटॉप प्लाझामध्ये पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना येत्या 8 फेब्रुवारी रोजी ठाण्यातील हायलँड गार्डन ढोकाळी या ठिकाणी रिअल इस्टेट आणि हाऊसिंग फायनान्स एक्सपोच्या वतीनं सकाळी 10:30 ते संध्याकाळी 7:30 या वेळेत विनामूल्य प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शित एक्सपोच्या संपूर्ण प्रकल्पाची माहिती या प्रदर्शनात सांगण्यात येणार आहे. प्रत्येक संभाव्य घरगुती ग्राहक घर घेण्यासाठी खूप दीर्घ काळासाठी विचार करत असतात. आपण देखील आपल्या स्वप्नातील घर विकत घेण्यासाठी योग्य वेळेच्या प्रतीक्षेत असाल तर टाइम्स प्रॉपर्टी तर्फे आपले हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. या प्रदर्शनाला भेट देऊन आपल्या स्वप्नातलं घर सत्यात उतरवा असं एक्सपोच्या वतीनं पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. ठाण्यात होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून ठाण्यातील सीएनजी पंप 24 तास चालू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र या निर्णयाआधी ठाण्यातील किती सीएनजी पंप चालू आहे त्याची खात्री करणं गरजेचं होतं. आम्ही यावर अनेक ठिकाणच्या पंपावर जाऊन खात्री करत असताना असं आढळून आलं की ठाण्यातील कॅसल मिल परिसरात असलेला सीएनजी पंप गेल्या 2 महिन्यांपासून बंद आहे. हा पंप 16 नोव्हेंबर 2017 रोजीपासून बंद आहे. यावर ठाणे सीएनजी संचालकानं कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाहीये. त्यामुळे संध्याकाळच्या वेळेस अनेक रिक्षा चालक या ठिकाणी गॅस भरण्यासाठी येतात. पंप बंद असल्यानं आणि पंपाच्या समोरील बाजूस पुलाचं बांधकाम चालू असल्यानं वाहनांना यूटर्न मारण्यासाठी जागा नसते. त्यात टीएमटीच्या मोठ्या बसेस ये जा करत असल्यामुळे रात्रीच्या वेळेस मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वाहतूक कोंडी होताना दिसतेय. काही दिवसांपूर्वी 3 हातनाका परिसरात याच कारणास्तव काही भाजपा कार्यकर्त्यांकडून आंदोलन करण्यात आलं. 24 तास पंप चालू ठेवण्यात येणार नसेल तर पंप दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात यावा अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी लावून धरली होती. अखेर नोबडा पोलिसांनी आंदोलनकर्ते आणि पंप मालकांची बैठक घेतली आणि त्यानंतर 24 तास पंप सुरू ठेवण्याचा निर्णय पंप मालकाने घेतला. एकीकडे 24 तास पंप चालू ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आणि दुसरीकडे 2 महिन्यांपासून बंद असलेला सीएनजी पंप. सीएनजीचा असाच जर कारभार चालू राहिला तर नागरिकांनी कोणाकडे दाद मागायची असा सवाल ठाणेकर करत आहे. राज्य शासन आणि जात पडताळणी समिती ठाणे यांच्या निषेधार्थ ठाकर समाज बांधवांच्या जात पडताळणी समितीतर्फे ठाणे कार्यालयासमोर आजपासून आंदोलन, साखळी उपोषण आणि न्याय मिळेपर्यंत आमरण उपोषण करण्यात आलं. आपल्या विविध मागण्यांसाठी हे उपोषण करण्यात आलं आहे. ठाकर समाज सिंधुदुर्ग यांचे काही काळासाठी स्थगित करण्यात आलेले दिनांक 13/1/2017 उग्र आंदोलन कार्यालयाच्या मनमानी कारभारामुळे आणि अन्यायामुळे तसंच होत असलेल्या निष्क्रिय प्रक्रियेमुळे निर्णय प्रक्रियेतील दिरंगाईमुळे सदरचं उग्र आंदोलन आजपासून जात पडताळणी कार्यालयासमोर करण्यात आलंय. 2002 पासून आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर या अनुसूचित जमाती प्रवर्गातील जातीची वैधता प्रमाणपत्र दिली जात नव्हती. गेले 5 महिने मुदत देऊनही म्हणावी तशी कार्यवाही कार्यालयाकडून झालेली नाहीये असं संघटनेचं मत आहे. त्यामुळे आपणास ही शेवटची संधी देण्यात येत असून या मुदतीमध्ये समाज बांधवांच्या प्रकरणांचा योग्य तो निर्णय न घेतल्यास
व समाज बांधवांकडून कोणताही अनुचित प्रकार घडल्यास त्यास आपण आणि आपलं कार्यालय पूर्णपणे जबाबदार राहील. या संघटनेचा कोणताही दोष नसेल याची गांभीर्याने आपण आणि आपल्या कार्यालयाने दखल घ्यावी असे यावेळी सांगण्यात आले. कचऱ्याचा फोटो काढून टीएमसीला पाठवला. एरवी लाईकसाठी 10 फोटोज पोस्ट करतो तर मग क्लीन ठाण्यासाठी 1 फोटो का नाही? आफ्टर ऑल आय लव्ह माय सिटी. डाउनलोड करा स्वच्छता ऍप. तुम्हाला कचरा दिसल्यास लगेच फोटो काढून अपलोड करा आणि बनवा ठाणे शहराला स्वच्छ सर्वेक्षण 2018 मध्ये नंबर 1. ये ओला आणि सुका कचरा करू वेगळा वेगळा. नको तसा मिक्स करून लोचा झाला सगळा. ओला कचरा प्रोसेस करून झकास मिळेल खत. सुका कचरा प्रोसेस करून पॉवर पेपर शर्ट. हो पण व्हॉट्स ओला कचरा? उरलं सुरलं अन्न आणि भाज्या फळांची साल, मांस मच्छी अंडी आणि पान फुलं झाड. सुका कचरा म्हणजे प्लास्टिक मेटल कचरावर लेदर पॉलिथिन कापड. ये ग्रीन ओल्यासाठी आणि ब्लू सुक्यासाठी. ग्रीन ओल्यासाठी आणि ब्लू सुक्यासाठी डब्यांचे हे रूल्स पाळू आपल्या फ्युचर साठी. रिड्यूस रियूज रिसायकलचा फंडा आहे बेस्ट, कारण माझ्या मित्रांनो नथिंग इज वेस्ट. ओला आणि सुका कचरा वेगवेगळा ठेवा आणि बनवा ठाणे शहराला स्वच्छ सर्वेक्षण 2018 मध्ये नंबर 1. ठाण्यातील सिव्हिल रुग्णालय रुग्णांसाठी दिवसेंदिवस धोकादायक ठरत चालले. याआधी देखील गेल्या 1 महिन्याच्या काळात इथून बाळ चोरीला गेल्याची धक्कादायक घटना समोर आली होती. आणि काल सिव्हिल रुग्णालयात उभ्या असलेल्या तब्बल 5 वाहनांना दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. या ठिकाणी भंगारात असलेल्या गाड्या आणि इतर नवीन गाड्या उभ्या करण्यात आल्या होत्या. या आगीमध्ये 5 गाड्या पूर्णतः जळून खाक झाल्यात. या आगीचं स्वरूप इतकं भीषण होतं की शेजारील इमारतीच्या 2 मजल्यांपर्यंत या आगीचे लोळ पोहोचत होते. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी असलेल्या उपस्थित नागरिकांनी तात्काळ दाखल झालेल्या अग्निशमन दलानं शर्थीचे प्रयत्न करून ही आग विझवली. सुदैवाने या आगीमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र दुराच्या लोळानं मात्र रुग्णालयातील अनेक रुग्णांना त्रास सहन करावा लागला. या सर्व आगीचे लोळ पाहता अग्निशमन दलानं याचं निरीक्षण केलं. त्यावेळी त्यांनी या आगीमुळे सर्व परिस्थिती धोक्याबाहेर असल्याचं जाहीर केलं. या आगीच्या प्रकारामुळे सर्व सरकारी कार्यालय किती असुरक्षित आहेत त्याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. या आगीच्या घटनेचं कारण अद्याप अस्पष्टच असून त्यामागच्या कारणांचा शोध घेतला जात असल्याचं अग्निशमन अधिकाऱ्यांनी सांगितलं. आवाज माझावरील एखादी बातमी पाहिजे राहून गेली असल्यास युट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. अच्छा ठळकण्यामुळे शेवटी पुन्हा एकदा भारत अफगाणिस्तान लगोरी कार्यशाळा संपन्न. टाइम्स प्रॉपर्टी रिअल इस्टेट एक्सपोच्या वतीनं येत्या 8 फेब्रुवारी रोजी प्रदर्शनाचं आयोजन. आणि ठाण्यात 24 तास सीएनजी पंप चालू ठेवण्याचा निर्णय ठरला फोल. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 1 आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213 1. आमचा ईमेल आयडी avazmaza.tvnews@gmail.com. तर मग पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.